राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात सोलापुरातही पडसाद उमटले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात सोलापुरात पडसाद उमटले. राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषद पूनम गेट समोर जोडे मारो आंदोलन केले. यावेळी राष्ट्रवादी महिला आघाडीने राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या प्रतिमेला जोडे मारले आणि भगतसिंह कोश्यारी चले जाऊचे नारे दिले. महात्मा ज्योतिबा फुलेंच्यावर बोललं अशा अनेक पद्धतीचं त्यांनी वक्तव्य करू लागले आहे. आणि काल तर महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या विरोधात तो अपशब्द बोललेला आहे. गुजरात आणि राजस्थान जर यातून निघून गेले तर मुंबईमध्ये कोणी राहणार नाही. आणि मुंबई हे राज्य आपलं मुंबई राज्य म्हणून राहणार नाही असे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यास आम्ही निषेध करीत आहोत. या कोश्यारीला खरं पाहिला असता वडिलांनीच मारलं पाहिजे, तरच त्याचं डोकं ठिकाणावर येईल असं आम्हाला वाटतं. आणि हा या राज्यपाल म्हणून या महाराष्ट्र राज्याला जे दिलेलं आहे ते अतिशय चुकीचं दिलेलं आहे. राज्यपाल हा निपक्षपाती काम करणारा असला पाहिजे, पण तसं न करता एका पक्षाच्या बाजूनी बीजेपीच्या बाजूनी तो कामं करीत आहेत. आजपर्यंत आपल्या सर्व जनतेला याचं कळालेलं आहे. अशा राज्यपालाला आज तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसाला अपशब्द वापरून दुखवलेला आहे. आणि मराठी माणूस कधीही या बाबतीत सहन करणार नाही. आणि त्याला या ठिकाणातून राज्यपाल म्हणून हाकलण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि त्याचा आज महाराष्ट्र राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो. यावेळेस राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भारत जाधव, महिला शहर अध्यक्षा सुनीता रोटे, प्रदेश सरचिटणीस संतोष पवार, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ओबीसी सेल शहर अध्यक्ष नारायण माशाळकर, रोजगार सेल शहर अध्यक्ष सागर शितोळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.